मेथीचा पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी मी बाउलमध्ये बारीक चिरून घेतलेली मेथी टाकते। त्यानंतर मी त्यामध्ये ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ घालून घेते। त्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडेसे तीळ, लसूण व हिरव्या मिरचीची चटणी, थोडीशी जाडसर चटणी, जिरे पावडर, हळद व चवीनुसार मीठ घालून घेते। यानंतर मी थोडे पाणी घालून याचा घट्टसर उंडा भिजवून घेते। चला तर आपला उंडा तयार झालेला आहे। यासाठी मी प्लास्टिक पन्नीचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपला पराठा चिपकणार नाही। आता आपण या प्लास्टिक पन्नीला तेल लावून घेऊया व मी हाताला देखील तेल लावते व आपला पराठा तयार करते। आपले मेथी पराठे तयार झालेले आहेत। हे पराठे आपण लोणचं, दही सोबत खाऊ शकतो। तसेच हे पराठे वेट लॉस, उच्च रक्तदाब व शुगर वाले यांच्यासाठी अतिउत्तम आहेत। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका।